आम्ही सध्या असा कलारंग हांगासर मडगांव हांगासर आणि सध्या एक सिनियर मोस्ट अशी कलाकार जी गोंया हांगासर येयल्या त्या कलारंग ह्या कार्यक्रमा खातीर मेळ्ळ्या तांकां. सुलभा मॅम, तुमचं खरंच गोव्यात स्वागत आहे. कसं वाटतंय गोव्याला येऊन? गोव्याला मी बऱ्याच वेळेला आलेले आहे कारण राजेंद्र तालक आणि फॅमिली सगळे माझे खूप जुने मित्र आहेत. त्यांचं मी ओमारिया जेव्हा केलं हां. होतं पिक्चर आणि त्याच्यानंतर पण आणखीन केलं. तर त्याच्यामुळे एक फॅमिलीमध्ये कसं येऊन बरं वाटतं. आणि आज तर म्हणजे गोवा गव्हर्नमेंट आणि कलांगण यांच्यातर्फे जे मला इथे बोलवण्यात आलं, त्याच्यामुळे इतक्या कलाकारांची कलेच्या अंगणामध्ये इतक्या कलाकारांबरोबर, इतक्या रसिक प्रेक्षकांबरोबर आणि सगळ्या मोठ्या मोठ्या हस्तींबरोबर माझी जी भेट झाली आणि मला त्यांच्याबरोबर त्यांचा जो सहवास मिळाला त्याच्यामध्ये मला खूप बरं वाटलं. आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती करो कलांगण, कारण काय ह्या सगळ्या गोष्टींची फार जरूर आहे आपल्याला. कलेच्या माध्यमातनं वैयक्तिक, सामाजिक, देशाचा आणि पूर्ण जगाचा जो विकास होतो आणि जे पॉझिटिव्ह विचार लोकांच्या ह्याच्यामध्ये येतात, ज्याची खूप गरज झालेली आहे आत्ता. आणि त्याच्यामुळे असे जी लोकं हे असा प्रयास करतात ना आणि अशी कलेची अंगणं अजून मोठी मोठी होत गेली पाहिजेत, विस्तार होत गेला पाहिजे त्यांचा. आणि कलेच्या माध्यमातून हे जे काही आपल्याला साध्य करायचं ते सगळं झालं पाहिजे साध्य, असं वाटतं. थँक्यू सो मच. परत असा मला जेव्हा पण संधी मिळेल किंवा जेव्हा मला शक्य असेल तेव्हा मी जरूर येईन. आणि खूप आवडतो गोवा. थँक यू मॅडम. थँक